नमस्कार मित्र हो, कोकणी मालवणी सुगरण या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मम्मीने आमच्या गुरुवार हे निमित्त साधून शिरा हा प्रसाद श्री स्वामी समर्थ यांना अर्पण केला आणि त्यांचा थोडा मूड झाला की आज मठात जाऊ. तर आम्ही ह्या व्हिडिओमध्ये मी सांगू इच्छितो की ह्या चॅनलद्वारे आम्ही तुम्हाला मालवणी पदार्थ तसेच काही आमचे भटकंती प्रवासाचे व्हिडिओ म्हटलं तर देवदर्शन शक्यतो, त्यानंतर मौज मजा मस्ती अशी काही व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ. तर त्यातीलच हा एक. आणि ह्यामध्ये अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आम्ही जो प्रवास केला आहे मठापर्यंत, मठ म्हणजे आम्ही राहतो भाईंदरला, तर भाईंदरवरून आमची पर्टिक्युलर एक अजून एक विषय सांगायचा तर भाईंदर वेस्टवरून एक रोरो जेट्टी अशी चालू झालेली आहे भाईंदर वसई. आता तुम्हाला एक बोट येताना दिसत असेल, तिथे आम्ही भाईंदर वेस्टला ऑलरेडी पोचलो होतो. आमची गाडी घेतली होती, गाडीने आम्ही सर्व मुलं आम्ही निघालेलो. आता ते जेट्टी जे आहे रोरो म्हटलं जातं. रोरो मीन्स ज्यावेळी कार्गो शिपिंग कंपनी ही जे गुड्स ट्रान्सपोर्ट करतात त्यावेळी त्याने हे रोल ऑन रोल ऑफ ह्या शब्दाला रोरो असं इन शॉर्टमध्ये ते बोललं जातं तेव्हापासून. तर ही फेरी बोट म्हणू शकतो आपण. ही कोकणात मला वाटतं 3-4 ठिकाणी असं आहे. त्यातल्या 2 ठिकाणी मी प्रवास पण केला होता, गुहागर, धोपावे वगैरे असं आहे. ते मी कधी पुन्हा गेलो तर तुम्हाला व्हिडिओ ते शेअर करेन. आता इथून आम्ही याची तिकीट संदर्भात तुम्हाला माहिती सांगायची तर 4 व्हीलरचे 180 रुपीज ड्रायव्हरला पकडून 180 रुपये आहेत आणि अडल्टला 30 रुपीज पर पर्सन अशी फेअर सध्या आहे. जशी जशी माझी कार पुढे जेट्टीच्याकडे चालली होती तशी माझी मम्मी आणि मोठी मुलगी थोडी पोटात गोळ्या आल्यासारखं अशी घाबरून कारमध्येच बसतो असे म्हणून कारमध्येच बसले होते. त्यानंतर हळूहळू पार्किंग एरियामध्ये मी कार लावली आणि आम्ही वैभवी ही जी फेरी बोट म्हणा जेट्टी, त्यामध्ये आम्ही एंटर केला होता. नंतर हे भाईंदरचं रेल्वे लाईनचं ब्रिज जे आहे ते दिसते. हा भाईंदर वेस्ट एरिया येतो. मच्छी मार्केट पण इथून भाईंदर वेस्टचं अगोदर लागते. त्यानंतर घाबरत माझी मम्मी आणि मोठी मुलगी वगैरे पण, काही गाड्या अजून येत होत्या. ते लोक हे बघा, रेल्वे ट्रॅक ओल्ड त्याच्या बाजूला आहे जे यूज नाही आहे आणि जे आता चालू जे आहे करंट, रेल्वे चालली होती आणि तो भाईंदर ईस्ट एरिया येतो. ही साईड जी आहे ही उत्तन साईड आहे. उत्तनवाल्याने पण मागणी केलेली आहे, मी ऐकलं आहे की त्यांच्याकडून पण एक स्टॉप द्यावा म्हणून जेट्टीला, फेरी बोटला. आणि हे जो आता एक कंपार्टमेंट मी दाखवलं होतं इंजिन होतं. त्यानंतर मी इथे पार्किंग करेपर्यंत माझी फॅमिली सर्व वरती जाऊन बसली होती. वरचा जो अप्पर एरिया असतो तिथे जाऊन बरेच लोक मजा घेत होते. कोण शूटिंग करत होता, कोण सेल्फी काढत होता, कोण कामानिमित्ताने चालले होते. इथे आता हे सोयीस्कर असं आहे की वसईला जे बाय रोड जे जायचे पर्टिक्युलर बाईकने म्हणा किंवा मोठ्या गाडीने, तर त्यांना हे सोयीस्कर पडलेलं आहे. आणि रेल्वेने तर तसं वसई जवळच आहे, एक 10 मिनिटाचा प्रवास आहे. परंतु कधी गर्दीच्या वेळी रेल्वेनं न जाता इथून फेरी बोटने जाऊ शकतो. एक टाईम वाचवण्यासाठी हा एक पर्याय चांगला आहे. तर अशी आमची बोट काही वेळेनंतर निघाली होती. ते मागचा एरिया जो आहे भाईंदरचा एरिया दिसतोय तो,
त्यानंतर एक शाळेची पण मुलं भिवंडीवरून सहल या निमित्ताने वसई किल्ला बघण्यासाठी आले होते. वसई किल्ला बघून फेरीबोट चालू झाली. ह्या निमित्ताने तेही भाईंदरच्या जेट्टीपर्यंत आले होते. त्यानंतर मोटरमॅनच्या केबिनमध्ये मी फक्त एक अशी शूट केली होती. त्यांना डिस्टर्ब करायचं नव्हतं असं मी ठरवलं होतं. त्यानंतर बऱ्याच लोकांनी अशी प्रवासाची मजा घेतली. काही सर्वप्रथम प्रवास करत होते. मी जे बोललो सहल एक शाळेतील मुलाले, त्याला मी एक विचारणा केली. त्यावेळी त्यांचे जे मास्तर गुरुजी जे होते त्यांनी मला डिटेलिंग सांगितलं. ते बाय रोड भिवंडीवरून वसई किल्ला पाहण्यासाठी आले होते. त्यानंतर जेट्टी चालू झाली. या निमित्ताने ते भाईंदर रिटर्न मारून पुन्हा वसईवरून बसने प्रवास करणार होते. आमचं पर्टिक्युलर किल्ला बघण्याचं असं काही प्लॅन नव्हतं. वसई किल्ला याच्या अगोदर पण मी कधी गेलो नाही आहे. परंतु आम्ही जो श्री स्वामी समर्थ मठ मी जे म्हटलं आहे तो एक भुईगाव वसईमध्ये येतो. भुईगाव या ठिकाणी आम्ही याच्या अगोदर पण गेलो होतो. तर यावेळी ज्यावेळी आमची फेरी बोट जशी जशी कूच करत होती, वसईच्या किल्ल्याच्या बाजूला जेट्टी आहे, तर तसे आम्ही सर्व कुटुंब म्हणजे फॅमिली रेडी पोझिशनमध्ये राहिली होती की हा प्रवास जेमतेम एक 20 मिनिटाचा प्रवास आहे असं एक अंदाज. म्हणजे आम्ही घड्याळ तर लावलं होतं, पण एक अर्धा तास सध्या ते कुठे कुठे समुद्रामध्ये पण जे काही काम चालू असतं त्या हिशोबाने त्यांचं जसं सिग्नल असेल तसं ते 20 ते अर्धा तास घेतात. परंतु हा सुखकर म्हणजे त्रासदायक असं काही नाही आहे. हा प्रवास आपण आवडीने करू शकतो. त्यानंतर आम्ही ज्यावेळी मठाचं दर्शन झालं तर आम्ही रिटर्न प्रवास जेट्टीनेच यायचं असं ठरवलं नव्हतं. का आम्ही पहिलंच असं ठरवलं होतं की आपण बाय रोड जाऊ नायगाव मार्गे. आणि इथे जर भुईगाव मी जो मठ म्हटलं आहे श्री स्वामी समर्थ, इथे येण्याचा एक 3 मार्ग आहेत. 3 किंवा एक 4 म्हणा. बाय रोडने एक नायगाववरून जुचंद्रवरून तुम्ही येऊ शकता आतमध्ये. त्यानंतर वसईवरून जो सातिवलीवरून रोड जातो, त्यानंतर तुम्ही रेल्वेने पण 2 ठिकाणं नायगावला उतरूनही तुम्ही जाऊ शकता, किंवा वसईवरून तर रेग्युलर वसई विरार ह्या ज्या पालिकेच्या बसेस असतात त्यातून प्रवास करू शकता. त्यानंतर जो आता हा एक मार्ग नवीन आहे फेरीबोटचा, तर असंही तुम्ही भुईगावला जाण्यासाठी ही वैभवी ह्या नावाची एक जी बोट होती. अजून एक जान्हवी म्हणून बोट तिथे एक समोर उभी होती. अशा ह्या 2 बोट रुजू झालेल्या आहेत. त्यानंतर आम्ही त्या साईडला उतरल्यानंतर मी गाडी अगोदर त्यावेळी माझ्या मुलांनी किंवा मम्मीने थोडी मेहनत घेतली उतरायची, आणि मी अगोदरच मग पुढे जाऊन उभा होतो. इथे एक जान्हवी म्हणून बोट उभी आहे, ती तुम्हाला दिसते. त्यानंतर आमचा प्रवास मधला मी काही शूट केला नाही. डायरेक्ट आम्ही ड्रायव्हिंग करत मी मठात पोचलो होतो. मठातलं तुम्हाला थोडं मी जे दर्शन वगैरे आम्ही जे घेतलं आहे, स्वामींचं दर्शन एक प्रकारे मस्तच झालं होतं श्री स्वामी समर्थ. त्यानंतर बायको बोली जोडाने पण हात जोडू, तर मी उभा राहिलो. मुलीने कॅमेरा पकडला होता, थोडं स्मरण केलं. त्यानंतर थोडा प्रसाद घेतला आणि आम्ही भाईंदरच्या दिशेने बाय रोड नायगाव मार्गे. तर मंडळी, असेच व्हिडिओ तुम्हाला आम्ही समोर आणू प्रवासाचेही.
आम्ही कुठे कुठे, जसं मी बोललो, खास करून आम्ही देवदर्शन, श्री स्वामी समर्थ, अक्कलकोट वगैरे आम्ही बऱ्याच ठिकाणी जाऊन आलेले आहोत. परंतु पुन्हा कधी गेलो, आमच्या कोकणात, आमचं सिंधुदुर्ग जिल्हा कणकवली तालुक्यात आम्ही बऱ्याच ठिकाणी, किंवा बाकीचे तालुके, आम्ही पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा म्हणा, रत्नागिरी जिल्हा म्हणा, किंवा बऱ्याच ठिकाणी मी जात असतो. त्यावेळी तुम्हाला याच्या पुढे मी व्हिडिओ घेऊन येईन. तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आमच्या मम्मीच्या चॅनलला, आणि रेसिपीचे पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच ते घेऊन येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची परिधी केळीसुद्धा खूप आवडतात, जिलेबी, गोड पदार्थ ते खाण्यामध्ये तिला खूप हौस आहे. जय जय श्री स्वामी समर्थ.